आज आपण बघणार आहोत मस्त चटकदार लसूणी फ्लेवरचं सुरमे फ्राय आणि घरगुती होममेड वर्षभर टिकणारा फिश मसाला त्याच्यासोबत. आणि त्याच्यासाठी मी घेतलेत सुरमईच्या 4 तुकड्या. मोठी सुरमई आहे, पोटाकडचा भाग होता, पण जाड तुकड्यात मस्तपैकी. त्याला पहिलं मीठ लावून अर्धा तास ठेवायचंय, म्हणजे फिश छान स्वच्छ होतो. आणि नंतर अर्ध्या तासाने त्याला चांगला धुवून घ्यायचंय, म्हणजे फिशला जो एक उग्र स्मेल येतो ना, तो येत नाही. आता आपण घरगुती मसाला बनवणार आहोत. हा दरवेळी थोडा थोडा बनवलात ना, म्हणजे 15 दिवस महिनाभर पुरणारा, म्हणजे फ्रेश तयार होतो. किंवा वर्षासाठी पण तुम्ही तुमच्या प्रमाणात किती हवा तसा बनवा. मी हा साधारण 15 दिवस पुरेल एवढा बनवला आहे. त्याच्यासाठी बेडग्या मिरच्या 10-12, एक लवंगी तिखटवाली मिरची आणि संकेश्वरी मिरच्या आता बाजारात आल्यात त्या 7-8, त्रिफळं 10-12, मीठ अर्धा चमचा, मेथी पाव चमचा मेथी, धने बडीशेप 1.5 चमचा, काळी मिरी पाव चमचा आणि 1 चमचा हळद घेतली. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर लवंगी मिरची अजून एखादी वाढवली तरी चालेल. आता हा मसाला ना मी 1 दिवस उन्हामध्ये छान सुकवून घेतलाय, लावून घेतलंय, कारण मिरची त्याने कुरकुरीत होते. मस्त बघा आवाज येतोय. कुरकुरीत असेल ना, टाकून घेतलं की मिक्सरला ती वाटली चांगली जाते आणि त्याचा खमंग असा छान अरोमा येतो. पावडर मस्त होते मिक्सरमध्ये. जर ती सुकवून नाही घेतली, ओलसर असेल ना, तर मसाला पण टिकणार नाही. बघा परफेक्ट मस्त पावडर झाली. नाही तुम्ही चाळून हवं तर चाळून घ्या, मी चाळला नाहीये, तसाच अख्खा ठेवलाय. मॅरिनेट करायला घेऊया. बारीक चिरलेला भरपूर लसूण घेतलाय. आपला तयार मसाला 1-1.5 चमचा घेतलाय. कोथिंबीर भरपूर बारीक चिरून घेतलीये. मीठ चवीनुसार घ्यायचंय. आता याच्यात बेसन घालणार आहोत. मसाल्यातही तुम्ही जर फ्रायसाठी वापरणार असाल फक्त, तर वाटताना ना 2 चमचे बेसन घाला. लिंबू रस अर्धा, आंबट तिखट चवीसाठी. आणि जर ग्रेव्हीसाठी पण वापरणार असाल तर त्यावर तुम्ही बेसन घालू नका. बेसन आयत्या वेळी मॅरिनेट करताना घातलं ना, म्हणजे चिकटपणा येतो त्या वाटणाला आणि ते छान असं तुकड्यांना कोट होतं. आता ह्याच्यात मी 1 चमचा बेसन घालणार आहे. पाणी घालून ते ओलं केलंय वाटण आपलं. वाटण जे आपण तयार करतोय ना मॅरिनेट करायला जो मसाला, तो ना थोडासा टेस्ट करून बघा. मीठ वगैरे कमी असेल, मसाला कमी वाटला तर ॲड करता येतो. आपला परफेक्ट तयार झालाय मसाला. आणि आता तुकड्यांना तो लावून घ्यायचा, छान कोटिंग करायचं आहे. कोटिंग करून 15-20 मिनिटं परत छान मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे फिश. पण प्रॉपर वरती, कारण क्रश केलेली आपण लसूण घातली त्याच्यामध्ये, त्यामुळे तो मसाला छान असा वर प्रॉपर कोटिंग करून घ्या. बेसन असल्यामुळे तो छान मसाला असा स्टिकी होतो आणि फिशला चिकटतोय. मसाला लावून घेऊया. 20 मिनिटांनी मी फिश फ्राय करणार आहे. ह्याला कोटिंगसाठी मी रवा, तांदळाचं पीठ, त्याच्यात थोडा मसाला, मीठ घालून तयार करून फ्रीजमध्येच ठेवते, म्हणजे आयत्या वेळी ते बनवत बसायला नको. 4 तुकडे आपल्या मॅरिनेट झाल्यात. रवा रेडी केलाय मी. त्याच्यामध्ये थोडासा मसाला अजून ॲड करते, जो आता आपण रेडी केलाय मिक्सरमध्ये तो. थोडं बेसन ॲड करते. त्याने ना त्या कोटिंगला चव चांगली येते आणि तो चिकटतोही चांगला. आणि हाताने दाबून छान कोटिंग लावून घ्यायचं, म्हणजे ते कुरकुरीत फ्राय होतं फिश आपली. आत्ता मी 2 तुकड्या तळते मस्तपैकी. तळताना तुम्ही त्याच्यात ठेचलेला लसूणही घालू शकता. आपण ऑलरेडी त्याच्यात घातलेला आहे बारीक, त्यामुळे मी ॲडिशनल नाही घातलंय. कडकडीत गरम तेलात मीडियम टू हाय गॅसवर फिश फ्राय करून घ्यायचा आहे. फिश आतमध्ये मॉइस्ट राहायला पाहिजे, त्यामुळे तो खूप वेळ फ्राय नाही करायचा. फिश लवकर कुक होतो, त्यामुळे अगदी 5 मिनिटात, 2.5 मिनिटं इकडे 2.5 मिनिटं तिकडे फिश आपला तयार होतो. पलटी मारून घ्या.
नंतर कढीपत्ता ह्याच्यात तुम्ही घालू शकता फ्लेवरसाठी. मी थोडासा कढीपत्ता घालते. कढीपत्ता छान तेलात तळला ना की त्या फिशमध्ये त्याचा फ्लेवर उतरतो. आपला फिश फ्राय चमचमीत घरगुती मसाल्यामध्ये तयार आहे. नुसतं का स्टार्टर म्हणून किंवा तुम्ही फिश कढी राईस किंवा भाकरी चपाती बरोबर आस्वाद घेऊ शकता. चमचमीत सुरमई फ्राय मालवणी पद्धतीची.